मी डॉक्टरांना चांगलं म्हणणार नाही, कारण डॉक्टरांना चांगलं म्हटलं की गिरीश महाजन त्या डॉक्टरांना घेऊन पळून जातात, असे म्हणत माझं संपूर्ण शरीर अवयव दान करणार असल्याची घोषणा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांनी केली आहे. आज छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते अवयवदान जनजागृती कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी ते बोलत होते. परंतु मी हेही सांगतो की सगळे डॉक्टर चांगलं काम करत नाही असं मी मुद्दा म्हणतो. चांगलं काम करत करायला म्हटले ते जळगावला डॉक्टर घेऊन जातील. आपण बरेच डॉक्टर जळगावला मोठ्या प्रमाणावर गिरीजी महाजन आपण घेऊन गेलेले आहात. म्हणून डीन साहेब चांगलं काम करतात असं बोरीकरताही सांगत होते. मी म्हटलं चांगलं काम करत नाही सांगा, त्यांना चांगलं करता म्हटलं ते म्हणतील चला जळगावला. परंतु विनोदाचा भाग सोडा, परंतु हे हॉस्पिटल याला एक मोठी परंपरा आहे. अवयवदानावर आपण बोलत असताना आज ही चळवळ खऱ्या अर्थानं हळूहळू का होत नाही, व्यापकतेच्या दृष्टीनं जाते. आज किडनी असेल, वेगवेगळे जे यकृत असेल, ह्या सगळ्यांची आवश्यकता जर बघितली तर इम्बॅलन्स याच्यामध्ये आहे. आणि हा इम्बॅलन्स असल्यामुळे याच्यात जनजागृती जेवढ्या पद्धतीनं होईल बऱ्याच जणांचा जीव याच्यामध्ये वाचू शकतो. या शरीरातला प्रत्येक भाग डोळ्यापासून तर स्किनपर्यंत आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं या सगळ्याचं जर आपण अवयवदान केलं तर निश्चित ज्याला आवश्यकता आहे त्याला जीव त्याचा जीव वाचू शकतो. असे अनेक उदाहरणं घडलेले आहेत. आणि म्हणून आपण एक विलासराव देशमुखांचं उदाहरण नेहमी बघतो की अवयव वेळेवर मिळाला नाही म्हणून विलासराव देशमुखांसारख्या एक मराठवाड्यातला एक मोठ्या नेतृत्वाचा त्याचा जीव वाचू शकला नाही हे आपल्या समोरचं एक मोठं उदाहरण आहे. आणि म्हणून अवयवदानाच्या जनजागृतीच्या मध्ये आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन येणाऱ्या काळात मला वाटतं जे जे व्यक्ती अशा पद्धतीनं अवयवदान करण्यासाठी, मी स्वतः डॉक्टर साहेब डीन साहेब इथं घोषणा करतो की ज्यावेळेस गरज पडेल, ज्यावेळेस मी या जगात नसेल त्यावेळेस माझं संपूर्ण शरीराचं दान करण्याची घोषणा या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. कारण या शरीराचं नंतर करायचं काय? बापू कालदादे सारख्या एका महान नेत्याने सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीनं केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं या अवयवदानाची चळवळ सुरू होत असताना आपण मोठ्या प्रमाणात सहभागी अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.